शिवलीलामृत अध्याय 10 श्री गणेशाय नमः. कामगजविदारक पंचानना, क्रोधजल विध्वंस प्रभंजना, मदत महारका चंडकिरणा, चंद्रशेखरा वृषभध्वजा, मत्सर दुर्धर विपिन दहना, दंभगनच्छेदका सहस्त्रनयना, अहंकार अंधकासुरमर्दना, धर्मवर्धना भालनेत्रा, आनंद कैलास नगविहारा, नगमागम वद्या सुहस्त्रवक्ता, दशमखदलना आनंद समुद्रा, ब्रह्मानंदाद्यानिदे. नवमध्यायाच्या अंती उद्धारेला शबरसिंह केतनृपती, यावरी शूत सौनिकादिका प्रती नैमिषारण्यी सांगत. आनर्त देशी वास्तव्य करीत, एक द्विज नामे देवर्थ, वेदाध्यायनी शास्त्रर्थ, पंडित आणि वंशज होय. त्यांची कन्या चातुर्यखानी, शारदा नामे कमलनयनी, जिचे स्वरूप देखोनी जन होती तटस्थ. तव ते झाले 12 वर्षी, पित्याने लग्न करुणी संभ्रमेसी, पद्मनाभ द्विजासी देता झाला विधियुक्त. तोही परम अधीत ब्राह्मण, सभाग्य आणि वेदसंपन्न, जयाची विद्या पाहून राजे होती तटस्थ. लग्न सोहळा झाल्यावरी काही दिवस होता शशुर घरी, सायंकाळी नदीतीरी संध्यावदनासी तो गेला, परतून येता अंधार, पायास झोंबला दुर्धर विखार, तेथेचे पडले कलेवर, नगरात हाक जाहली माता पिता समवेत. शारदा धावून आली तेथ, गतप्राण देखुनी प्राणनाथ, शरीर घालीत धरणीवरी, म्हणे विद्याधनाचे सतेज, आजी बुडाले माझे जहाज, वोस पडली सेज, बोलो गुंज कोणासी, माझे बुडाले भांडार, सर्परूपे वरी पडली तस्कर, दग्ध झाली आभरणे समग्र, म्हणून टाकी तोडून या, देखुनी शारदेची करुणा, अश्रू आले जनांच्या नयना, म्हणती आहा पशुपते भाललोचना, ही आता करील काय. मग त्या विप्राचे करुणी दहन, माता पिता बंधू आप्तजन, शारदेसी संगे घेऊन सदनाप्रती गेले ते. कित्येक दिवस झाल्यावरी घरचे कार्यास गेले बाहेरी, शारदा एकली मंदिरी, तव एक अपूर्व वर्तले, नैदृत्व नावे ऋषीश्वर, वृद्ध तपस्वी गेले नेत्र, शिष्य हाती धरुणी पवित्र. सदना आला शारदेच्या, शारदा आसन देऊनी सत्वर, पूजन करुणी करी नमस्कार, नैदृत्व मने सौभाग्य वाढो अपार, हो तुझ पुत्र वेदवक्ता, विप्रास न दिसे केवळ अंध, अमोघ बदला आशीर्वाद, हसुनी शारदा करी खेद, शोक करी दुःख बरे, म्हणे हे अघटित घडे केवी पूर्ण, सांगितले पूर्ववर्तमान, नैदृत्व म्हणे माझे वचन असत्य नव्हे कल्पांती, माझे जिव्हे बाहेर आले ते माघारे न सरे कदा काळे, माझे तपानुष्ठान वेगळे अघटित तेची घडविन, घरीची बाहेरून आली त्वरित, माता पिता बंधू समस्त, समूळ कळला वृत्तांत, म्हणती विपरीत केवी घडे, ऋषीचा आशीर्वाद अमोघ पवित्र, क्षणे रंकाचा करी सहस्त्रनेत्र, शापेन लागता क्षणमात्र, कुळासहित संहारित, शाप बळेची विशेष, सर्प केला राजा नहुष, यादव कुळ निशेष, भस्म झाले ब्रह्मशापे, ब्राह्मणी शोभिनी निर्धारी, शक्राची संपत्ती घातली सागरी, ब्रह्मशापे मुरारी, अंबऋषीचे जन्म घेत, विधी हरिहर चित्ती, ब्रह्मशापाचे भय वाहती, विप्रशापे राव परीक्षिती, भस्म झाले क्षणार्धे. जमदग्नीचा क्रोध परम, चौघे पुत्र केले भस्म, स्त्रिया असता पांडुराज सत्तम, भोग नाही सर्वदा, विप्रशापाची नवलगती, 60 सहस्त्र सगर जळती, कुबेर पुत्र वृक्ष होती, नारद शापे करुण्या, कृष्णासहित यादव कुळ, ब्रह्मशापे भस्म झाले सकळ, दंडका ऐसा नृपाळ, क्षणमात्रे दग्ध केला, ब्रह्मशाप परमदृढ, मृगराज केला सरड, धराधर शत्रू बळ प्रचंड, सहस्त्र भगे त्या अंगी, क्षयरोगी केला अत्रिनंदन, मेदिनी वसनाचे केले आचमन, शाप देऊनी सूर्यनंदन, दासीपुत्र केला पै, पाशराचे करती देव, रंकाचेही करती राव, मंत्राक्षता टाकता नवपल्लव, कोरड्या काष्टा फुटेल की, ब्राह्मण थोर त्रिजगती, हे ब्रह्मांड मोडिनी पुन्हा घडती, यावरी नैदृत्वतीये प्रती, बोलता झाला ते ऐका, म्हणे एके शारदे यथार्थ, तू धरी उमा महेश्वर व्रत, षडाक्षर मंत्र विधियुक्त, नित्य जप करावा, म्हणे या व्रताचे फळ होय पूर्ण, तववरी मी येथे राहीन, मग त्यांच्या अंगणात मठ करून, राहता झाला नैदृत्व तो, म्हणे व्रताचा आरंभ प्रेमेसी, करावा जान चैत्रमासी, अथवा मार्गशीर्षासी, शुद्ध पक्षी करावा, पाहुणी सुमुहूर्त सोमवार, अष्टमी चतुर्दशी परिकर, पूजावा उमा महेश्वर, 1 संवत्सर नेमेसी, गुरुवचन शारदा ऐकून, तैशेची करी न पडे न्यून, नैदृत्व गुरुपासुनी षडक्षर मंत्र घेतला,
दिव्य शिवमंदिर करुण वरी दिधले शुभ्रवितान चारी स्तंभ शोभायमान नाना फळे शोभताती अष्टगंधे सुवास सुमने भूमी शोधुनी रंगमाळा आस्तारणे षडोष वर्ण यंत्र करणे अष्टदळे तया माझी चतुर्दळ त्यावरी घालुनी तांदूळ वरी घट स्थापुनी अढळ शोभा बहुत आणिजे उमा महेश प्रतिमा दोन्ही स्थापिजे सुवर्णाच्या करुणी मग एकनिष्ठा धरुणी षडोपचारी पूजिजे यथा सांग ब्राह्मण संतपर्ण सुवासनी पूजिजे प्रीती करुण षडसु चतुर्विद्य अन्य द्यावे भोजन तृप्तीवरी पुराण श्रवण कीर्तन येणेची करावे जागरण गुरुवचनी विश्वासपूर्ण धरुणी वर्तने सर्वदा कुंदेदुवर्ण केवळ कर्पूर गौरपय फेर धवळ ज्योतिर्मय शुभ्र तेजाळ रजतवर्ण निर्मळ जो सूर्यकोटी समतेज विराजित शुभ्र आभरणी भूषित जगदानंद कंद गुणातीत सधुनी विराजित मस्तकी शुभ्र जटा मुकुटमंडित सर्पमणियुक्त विराजित किशोर चंद्र भाळी मिरवित भस्मचर्पिच्छित शुभ्र दिसे उन्मिलित भाललोचन केयुरागद शुभ्र वीरकंकन मुंडमाळा शोभायमान दिसती लोचन सूर्यदुवत दिव्य गरुड पाचोहुनी वरिष्ठ विराजमान दिसे नीलकंठ दशभुज आयुधे सघट झळकती प्रळय चपळे ऐसी खडवाग त्रिशूल कपाळ डमरू अंकुश पाश घंटा नागधरू पिनाक पशुपती कमल तेजाकारू शुभ्रवर्ण आयुधे शुभ्र तेजस्वी शार्दूल चर्मवसन शुभ्र स्फटिकवर्ण गजाजीन मणिमय शुभ्र सिंहासन नाना रत्ने विराजित कैलासगिरी शुभ्रवर्ण वरी मंडप शुभ्र सहस्त्र योजन स्तंभ विरहित सहस्त्र किरण गगनी जेवी प्रकाशे पै ऐरावंताहुनी विशाळ शुभ्र पुढे शोभे नंदिकेश्वर मणिमय कुंडले सुंदर शेष तक्षक झळकती ब्रह्मानंद सुख मुरोण ओतुलेश्वर स्वरूप सगुण आता भवानीचे ध्यान शारदा ध्यानी आणित बाला तग्वणी सुंदर विराजमान चंद्रशेखर चतुर्भुज पाशांकुशधर गदा पद्मयुक्त जे सुरतरुवर सुमन माळायुक्त मल्लिका बकुळ कमळी विराजित इभ मुक्तावतस डोलत शोभा अद्भुत कोनवर्णी हरिमध्या भुजंगवेणी जलजवदना आकर्णनयनी द्वादशदित्य शोभा जगनी काची वरी झळकतसे मागे स्त्रिया वर्णिल्या बहुत निस्सीम रूप लक्षणयुक्त ओवाळून टाकाव्या समस्त जिच्या पादा गुष्टावरुणी कोटी मध्या शोभा साजेरी त्रिभुवन जननी त्रिपुर सुंदरी ब्रह्मांड फोडुन्यावरी अंगीचा सुवास धावत पदमुद्रा जेथे उमटती तेथे आरक्त कमळे उगवती द्विजपंक्तीचा रंग पडता क्षिती खडे होती दिव्यमणी या ब्रह्मांड मंडपात देख ऐसे स्वरूप नाही आणिक शशिमित्र द्विमुख जिच्या तेज शोभती विधी शुक्रादी बळे अज्ञान स्नेहे निज गर्भी करी पाळन समस्त त्रिभुवन लावण्य ओतिले स्वरूप देवीचे विशाळ ताटके प्रभाघन ओतिली शशिमित्र तेज गाळून गंडस्थळी प्रभापूर्ण पडली झळके अत्यंत बिंबाधर अतिरक्त नासिकेचे वरी डोलता मुक्त प्रवाळची केवळ भासत तेज अमित न वर्णवे नेत्राजन प्रभा पडली मुक्तश्री तो गुंजा ऐसे दिसे क्षणभरी जगन्माता हास्य करी तो रंग दिसे शुभ्र मागुती ओळीने बैसल्या हस्तपंक्ती तैसे द्विज हासता झळकती मुक्त शुभ्रवर्ण मागुती हेमवतीचे झळकती दंतपंक्ती शुभ्र अत्यंत अधर प्रभेने आरक्त भासत डाळिंब बिंज पक्व शोभत शैनैक तैसे दिसत कंठीचे मुक्ताहार संपूर्ण दिसती इंद्रनिळा समान श्यामलांग प्रभा दैदिप्यमान मुक्ता माझी बिंबली कमंडलू तेजस्वी सुंदर देवी विश्वजननीचे पयोधर कुमार आणि इभभक्त ज्यातील अमृत प्राशिती प्रळय चपळा गळोनी समग्र रंगविले वाटे देवीचे अंबर मुक्तालग कुंचकी प्रभाकर बाहुभूषणे झळकती इंद्रनील कर्णिवर्ण नीला वेशधारिणी भक्तनुग्रहकारिणी प्रयळ रूपिणी आदिमाता आदिपुरुषाची ज्ञानकळा घडी मोडी ब्रह्मांडमाळा जिचे स्वरूप पाहुनी डोळा ज्वाष्णनीळ धनी न पुरे कृतिकपुंज झळके गगनी तैसे जलज घोष डोलती कर्णी अरुण संध्या रागा उणे आणि कुमकुमरेखा आरक्तपणे विश्वप्रयळी शिव सगुणपण टाकोणी होता तत्काळ निर्गुण परितेची सौभाग्य गहन ताटक कुमकुम महिमा हा दोन वेळा वरिले कर्पूर गौरा भवानीने लाविला कपाळी बिजवरा तांबूल रेखिती वदनचंद्रा अपार कवी वर्णिती प्रयागी त्रिवेणी जैसी आंबेची वेणी शोभे तैसी कृष्णवर्ण कुरळ निश्चयसी आदित्यनंदिनी होयते शुभ्रहार गुंफिला दिव्य सुमनी
तेची ब्रह्मांडावरणी स्वधुनी, माझी आरक्त पुष्पे दिसती नयनी, पद्मज नंदिनी गुप्तते, मूद राखाडी मच्छक छादी अलंकार, हे प्रयागी तळपती जळचर, केशाग्री गुच्छ विशाळ थोर, सागराकार शोभती, काय ब्रह्मांडे गुंफिली सकळ, तेची डोलत मोहन माळ, जीवशिव दोन्ही स्तन तेजाळ, आवरोणी धरले दोन पक्षी, अक्षय सौभाग्य नवे खंडन, म्हणून वज्रचूडे मंडित करदान, दशांगुळी मुद्रिका बंधू जनार्दन, दशावतार नटलासे, पायी नुपुरे पैंजन, गर्जता शिवसमाधी विसृण, पाहे चंद्रमुख सावधान, नेत्र चकोरे करुणिया, फक्त जे का एकनिष्ठ, पायी दोल्हारे जोडवी अनुवट, ऐसे स्वरूप वरिष्ठ, शारदा ध्यात ब्रह्मानंदे, ऐसे एक संवत्सरपर्यंत आचरली उमा महेश्वर व्रत, नैध्रुव उद्यापन करवित, यथाविधी प्रमाण, 11 शते दाम्पत्य, वस्त्र अलंकार दक्षिणायुक्त, पूजोनी शारदा हर्षभरित, तव रवी अस्त पावला, जप ध्यान कीर्तन करीत, शारदा गुरुजवळी बैसत, अर्धयामिनी झाल्या अकस्मात, भवानी तेथे प्रगटली, असंभव्य तेज देखुनी, नैध्रुवासी नेत्र आले ते चिक्षणी, नैध्रुव शारदा लागती चरणी, प्रेम भावे करुणिया, देवीचे करती स्तवन, उभे ठाकती कर जोडून, परी त्या दोघां वाचून, आणिक कोणी न देखती, जय जय भवानी जगदंबे, मूळ प्रकृती प्रणव स्वयंभे, ब्रह्मानंद पद दायिनी सर्वारंभे, द्विलासिनी तू माये, धराधरे नंदिनी, सौभाग्य सरिते हेरंब जननी, भक्त हृदय विंद चन्मय खाणी, वेद पुराणी वंद्य तू, तुझ्या कृपे निश्चिती, गर्भादासी नेत्र येत, मागे सांडून पवनगती, पांगुळा धावती कृपे तुझ्या, मुके होतील वाचाळ, मूर्ख पंडित होती तात्काळ, रत्ने होती सिकता हरळ, गारा होती चिंतामणी, भवभय हारके भवानी, भक्त पालके मनोल्लासिनी, वेदमाते द्विजजन रंजनी, वेधले ध्यानी ब्रह्मादिक, त्रिपुर सुंदरी त्रिभुवन जननी, दोषत्रय हारके त्रितापशमनी, त्रिकाळ जे सादर तव ध्यानी, त्रिदेह विरहते, शिवमानस सरोवर मराळिके, जय जय विज्ञान चंपक कलिके, सकळ ऐश्वर्य कल्याणदायके, सर्व व्यापके मृडानी, ऐसे ऐकता सुप्रसन्न, देवी म्हणे माग वरदान, नैधृत्य वृत्तांत मुळीहुनी, शारदेचा सांगितला, मम मुखातून वचन आले, ते अंबे पाहिजे सत्य केले, तू जरी मणी धरले, तरी काय एक न करसी, यावरी शिवजाया बोले वचना, हे शारदा पूर्वी शुभानना, द्रविड देशी विप्रकन्या, नाम भामिनी इयेचे, इच्या भ्रतारासी स्त्रिया दोघीजणी, ही दाकुटी प्रिया मृदुभाषिनी, इने वर वश करुणी, वडील कामिनी विघडविली, शेजारी एक जार होता, तो ईस बहुत दिवस जपत असता, एकांत पाहुणी इच्या हाता, धरिता झाला दुर्बुद्धी, इने नेत्र करुणी आरक्त, झडकारल्या तो जार पतित, मग तो होऊनी खेदयुक्त, गृहासी गेला दुरात्मा, इचे त्यास लागले ध्यान, सुरत आलिंगन आठवून, इच्या दासे करून, तो जान मृत्यू पावला, ईस विधवा हो म्हणून, इच्या सवतीने शापिले दारुण, मग तीही पावली मरण, इच्या दुःखे करुणिया, मग हेही काळे मृत्यू पावली, तेची शारदा हे जन्मली, पूर्वीच्या जारे ईस वरिली, ये जन्मी जाण निर्धारे, तोची पद्मनाभ ब्राह्मण, गेला ईसी दावा साधून, इचा पूर्वजन्मीचा भ्रतार जाण, द्रविड देशी आहे आता, 360 योजन, येथून दूर आहे तो ब्राह्मण, स्त्रीहीन इचे स्वरूप आठवून, तळमळीत सर्वदा, तो ईस स्वप्नामध्ये नित्य येऊन, भोग देईल प्रीती करून, जागृती विशेष जाण, सुख होईल येते, ऐसे लोटता बहुत दिवस, पुत्र एक होईल शारदेस, शारदानंदन नाम तयास, लोकी विख्यात जानपा, ईस नित्य भोग होईल तो हरिख, तैसाच विप्र पावेल सुख, स्वप्नानंदे विशेष देख, तृप्ती होईल निर्धारे, ऐसे तयासी सांगून, अंबा पावली अंतर्धान, त्यावरी शारदा नित्य स्वप्न, देखती झाली तैसेची, तवती झाली गरोदर, जननिंदा करती समग्र, धीर भावे सासू शशुर, आप्त सोयरे सर्व आले, देवीचे करणे अघटित, खदखदा जन हासत, म्हणती हे केवी घडे विपरीत, आंबा ईस भेटली कधी, एक म्हणती कर्ण नासिका छेदून, बाहेर घाला खरा रोहन करुण, तो आकाशवाणी बोले गर्जन, सत्य गर्भ शारदेचा, जनपरम अमंगल, म्हणती हे कपट्यवाणी सकळ, त्यात एक वृद्ध होता पुण्यशील, वतला झाला ते ऐका, ईश्वरी मायेचे अगम्य चरित्र, अघटित घडवी निर्धार, स्तंभेविन धरिले अंबर, कुंभिनी तरे जळावरी, ग्रहगण भगने दिवाकर, यास आहे कोणाचा आधार, सर्वदेही व्यापक परमेश्वर, परिशोधता ठाई न पडे, परस्परे पंचभूतासी वैर,
ती एकरूप चालती कौतुक थोर, जननी गर्भ जीव समग्र, रक्षितो कैसा पहा हो. काय एक न करी जगन्नाथ, राजा पूर्वी युपकेत, त्यांचे जळी पडले रत, ते जळ प्राशित वेश्या एक. तितुकेनी झाली ते गर्भिणी, पुत्र प्रसवली उत्तम गुणी, विभांडकाचे रेत जळी पडोनी, ते जळ हरिणी प्राशिती. तोची झाला ऋषीशृंगी, तेने ख्याती केली दशरथ यागी, सौराष्ट्र राजा स्पर्शिता करे मृगी, दिव्य पुत्र प्रसवली, सत्यवती मत्स्यगर्भ सभूत, तो मत्स्य राजपुत्र होत, महिषासुर दैत्य महिषी गर्भी जन्मला, कित्येक ऋषी करुणावंत, वचन मात्रे गर्भ राहत, रेवती रमण जन्मत, रोहिणी पोटी कैसापा, सांबाचे पोटी मुसळ झाले, ते कोणी कैसे घातले, कुंती पोटी पांडव जन्मले, 5 देवा समागमे, ऐसे बोलती वृद्धजन, तरी निंदा करती दुर्जन, मागुती देववाणी झाली पूर्ण, एका वचन मूर्ख हो. शारदेसी कोणी असत्य म्हणती, तरी जिव्हा चिरुणी किडे पडती, ऐसे एकता सात्विक सुमती, सत्य सत्य म्हणती त्रिवाचा, कित्येक दुर्जन पुन्हा बोलत, हे सर्व ही कापट्य असत्य, तो जिव्हा चिरुणी अकस्मात, किडे गळो लागले, हे देखुनी सर्वजन, शारदेसी घालती लोटांगण, म्हणती माते तू सत्यपूर्ण, जानकी रेणुकेसारखी, मग तीस पुत्र झाला सतेज, लोक म्हणती शारदात्मज, वाढत जैसा द्विजराज, शुद्ध द्वितीये पासुनी. उपनयन झाली अपूर्ण, 8वे वर्षी वेदध्यायन, 4 वेद षडशास्त्रे जाण, मुखोद्गत पुराणे, नवग्रहात जैसा वासरमणी, तेवी पंडितात अग्रगणी, जैसे अनुष्ठाने पिनाकपाणी, प्रसन्न केला सर्वस्वे, यावरी शारदा पुत्र समवेत, लक्ष्मी शिवरात्री व्रत अद्भुत, गोकर्ण क्षत्रिया प्रति जात, यात्रा बहुत मिळाली, तो द्रविड देशीचा ब्राह्मण, तोही आला यात्रे लागून, परस्परे पाहुण कष्टी होती अंतरी, परस्परा कळली खून, पूर्वी देवी बोलली वचन, उमा महेश्वर व्रताचे पुण्य, अर्ध देई पतीसी, पुत्र देईन त्यांच्या त्यास, तू त्यापासी राहे 4 मास, समागमन करी निशेष, शिवपदासी पावसी, मग शिवरात्री यात्रे करून, भ्रतारासी केले नमन, म्हणे हा घ्या आपुला नंदन, म्हणून कर दिधला, उमा महेश्वर व्रत त्यांचे अर्धपुण्य देत, मग शारदा सवे जात द्रविड देशाप्रती तेव्हा. शारदा व्रतस्थ पूर्ण, दुरुण पतीचे घे दर्शन, विख्यात झाला शारदानंदन, महापंडित पृथ्वीवरी, तप आचरला अपार, मातृपितृ भजनी सादर, माता भवानी पिता शंकर, हेची भावना तयाची, जो न करी जनकजननीचे भजन, धिक्क त्याचे तपज्ञान, धिक्क विद्या धिक्क थोरपण, धिक्क भाग्य तयाचे, घरी साठावी स्त्रियेचे गोत, आणि मायबाप शिनवित, अन्न नेदी बाहेरी घालित, शब्दबाणे हृदय भेदी, तो जरी पडला षडशास्त्र, परी अनामिकाहुनी अपवित्र, तयाचे न पहावे वक्त, विटाळ कदा न भावा, यद्यपि झाला स्पर्शदान, तरी करावे सच्चल स्थान, महादोषी तो कृतघ्न, यम दारुण गांजत, यावरी शारदेचा भ्रतार, महातपस्वी योगीश्वर, शरीर ठेवणी परत्र, पावला तो शिवपदा, शारदा ही चिंतून मदन दहन, करी विद्युक्त सहगमन, पती समेत कैलास भुवन, पावनी सुखे राहिली, शिवलीलामृत सुरस पूर्ण, किंवा हे दिव्य रसायन, भवरोगी सेवता जाण, आरोग्य होणे शिव होती, जे मृत्यूने कवळिले सहज, त्यासी नावडे हा रसराज, ज्यांची सुकृते तेजपुंज, तेची अधिकारी येथेचे. ब्रह्मानंदे श्रीधर, श्रोतया विनवी जोडणी कर, शिवलीलामृत निर्जर, तुम्ही सेवा आदरे. पुढील अध्यायी सुरसकथा, पावन होय श्रोता वक्ता, मृडानी सहित शिवतत्वता, पाठी राखी सर्वार्थी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड, दशमोध्याय गोडहा. श्रीरस्तु श्री सांब सदा शिवार्पणमस्तु.